कालचा व्लॉग आलेला नाही आहे, हा डायरेक्टली आहे रविवारचा व्लॉग. शनिवारचा व्लॉग नव्हता कारण आवरावर चालू होती आणि त्यात आलेले होते पाहुणे. तर ते पाहुणे कोण आले होते तुम्हाला हे पुढे कळेलच. बऱ्यापैकी आज आवरले गेले बेडरूम. पूर्ण कपडे वगैरे धुवायचे होते ते साईडला काढलेले, बाकीचे पॅक करून ठेवलेले जे नवीन होते ते. आणि आता बस थोडंसं ते तर आपलं असतंच ते आता अभि करते, काही श्लोक पण करते. तर आज आहे संडे आणि पाहुणे पण येणार होते जेवायला, त्यासाठी बिर्याणीचा बेत होता. तर बस या ठिकाणी 1 किलो चिकन मी छान स्वच्छ करून घेतलेलं होतं आणि त्यात मी टाकलं आहे 2 ते 2.5 चमचे मीठ चवीनुसार. आणि हे सगळं मी आता मॅरिनेट करून ठेवते. त्यानुसार हे 7 ते 8 चमचे छोटे चमचे हे लाल तिखट आहे. यात मी काश्मीरी तिखट वगैरे असं कुठलं यूज केलं नाही, जे मी रेग्युलर यूज करते तेच आहे. आणि यात जाईल हळद, ती पण चवीनुसारच जाईल, कलरनुसार म्हणूया आपण. आणि त्यानंतर जाईल अद्रक लसूण जे मी ठेचून घेतले. तुमच्याकडे पेस्ट असेल ती पण चालेल, पण मी अद्रक लसूण बारीक ठेचून घेतलेलं आहे. त्यानंतर जाईल यात दही. दही पण ही अंदाजानेच घेतली मी आणि घट्ट दही होती आणि एवढी आंबट नव्हती, कारण बाहेरचं दही हे एवढं आंबट नसतं सहजासहजी. तर मी 3 ते 4 चमचे आरामाने दही जी यात ॲड केलेली आहे. आंबटपणा नसेल तर तुम्ही जास्त ॲड करू शकता आणि आंबट असेल तर कमी ॲड करायची दही. आणि त्यानंतर अर्धा लिंबू जो आहे, अर्धा लिंबाचा रस, मी त्याची बी जी आहे ती काढून घेतलेली आहे. अर्धा लिंबाचा रस यात पिळला आहे. आंबट होत नाही. तुम्हाला वाटेल की दही पण आणि त्यात लिंबू पण, तर अजिबात आंबटपणा येत नाही. आणि त्यानंतर हा आहे सुवानाचा चिकन मसाला. 10 रुपयाची जे आपलं पॅकेट मिळतं ना, ते मी सगळं यात ॲड केलेलं आहे. तुमच्याकडे जो चिकन मसाला अवेलेबल असेल तो पण तुम्ही यात ॲड करू शकता. आणि हा आहे सुवानाचाच बिर्याणी मसाला. हा पण मी चवीनुसारच ॲड केलेला आहे. 2 चमचे म्हणूया आपण अंदाजाने. आणि त्यानुसार 2 ते 3 पळी या ठिकाणी मी टाकलं आहे तेल. आपल्याला फोडणीतही तेल लागणारच आहे. तर आता मी सगळं मिक्स करून घेतलं आहे छानपैकी. तुम्ही बघू शकताय सगळा जो मसाला आपला सगळा पिसला तो छानपैकी मॅरिनेट झाला, लागला गेलेला आहे. आणि बस याला मी अर्धा ते 1 तास छान आता रेस्ट करू दे, म्हणजे झाकून ठेवेल. तोपर्यंत माझी जी दुसरी कामं होती मी ती आवरून घेते. हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना गुड मॉर्निंग. मी अनु सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे अनुज कॉर्नर. तर सकाळचा तुम्ही व्लॉग बघितला असणार आहे. माझं जाण्याआधीचं थोडेसे कपडे होते, नंतर गावाहून आल्यानंतरचे कपडे होते, प्लस यांचे कपडे होते. तर सगळा पसारा जो आहे बेडरूममधला सगळं आवरून झालेला आहे. जे नवे कपडे होते ते जागेवर ठेवले, जे धुवायचे होते ते धुतले आणि खूप सारे कपडे आज धुतले, वाळत घातले. काही बाहेर आहेत, काही आत आहेत. आणि वाजले आता बरोबर 12 दाखवते, वाजलेत कंप्लीट 12. आणि याआधी तुम्ही बघितलंच की मी चिकन जे आपलं मॅरिनेट करायला ठेवलेलं होतं, कारण आज करायचं आहे बिर्याणी. तर आज बनवायची आहे बिर्याणी, कारण येणार आहेत पाहुणे. ते कालही आले होते, पण काल खूप गडबड होती आणि ब्लॉग करायचं मला जमलंच नाही, कारण खूप पसारा पण झालेला होता आणि धूळ वगैरे. मला त्या आवरण्यातच 10:30-11 वाजले होते. त्यानंतर मग मी साधा स्वयंपाक बनवलेला होता, वरण भात असेल, भाजी पोळी बनवली होती. आणि काल शनिवार होता आणि म्हणून नॉनव्हेज हे नव्हतंच, यांचा उपास असतो आणि शनिवारी खातच नाही. आणि म्हणून मग आज संडे आणि म्हणून संडे स्पेशल असं आज बनवत आहो बिर्याणी. तर पाहुणे कोण आहेत हे तर मी तुम्हाला सांगेनच. तर चला, इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितला आहे की मी चिकन मॅरिनेट केलेलं आहे, मसाले वगैरे सगळे त्यात ॲड केलेले आहेत. आता याची नेक्स्ट प्रोसिजर काय आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर चला, जे पाणी आहे भातासाठीचा उकडीचा भात बनवून घ्यायचा आधी, ते मी खडे मसाले तर नाही आहेत,
म्हणून मग मी फक्त तेच पान जे आहे ते टाकलं आहे आणि आपलं जे मीठ असेल आणि तेल आहे ते त्यात ॲड केलेलं आहे. आपल्याला छान उकळी होतील. आणि इकडे मी घेतला आहे हा बासमती राईस आहे. हा मी जवळजवळ अर्धा किलो आणि थोडा वरती घेतला आहे, कारण आपलं चिकन जे आहे ते आहे 1 किलो चिकन आहे. मग 1 किलो चिकनच्या बरोबरीने मी अर्धा किलो आणि थोड्यावरती घेतला आहे, कारण हा जो तांदूळ आहे तो चांगल्यापैकी फुलून येतो म्हणून. आणि मी ही बिर्याणी बनवते आणि ही बिर्याणी बनवते मी जवळजवळ 4 ते 5 जणांसाठी आहे, तर एवढं सफिशियंट होतं. तर चला आता मी याला छान वॉश करून घेते आणि पाणी उकळल्यावर त्याला आपण पाण्यात सोडूया. तर बस एका कढईमध्ये तेल घेतलं आहे आणि छानपैकी जो मी चॉप केलेला कांदा होता मी तो यात ॲड केला. आणि आपल्या साईडला कांदा होईपर्यंत आपल्या इकडं पाणी पण छानपैकी बॉईल झालेलं होतं. असं छान खळाखळा उकळू द्यायचं आणि त्यानंतरच त्यात तांदूळ जे ते ॲड करायचे. बघू शकता आपलं या साईडला आपला कांदा पण होतोय छानपैकी. लगेचच मी त्यात ॲड केला एक बारीक चिरलेला टमॅटो. याला जास्त शिजवून द्यायचा नाही आहे. त्याच्यातलं पाणी थोडंसं मुरलं की लगेच आपल्याला त्यात जे आपण मॅरिनेट केलं चिकन आहे छान, तर ते आपल्याला ॲड करायचं. तुम्ही बघू शकताय खूप छान मॅरिनेट झालं आहे आपलं चिकन. तर बस त्यात ॲड करायचं आहे. आणि चिकन हे कच्चं आहे म्हणून ते कांदे आणि टमॅटो पण शिजून होईल जवळ आपलं चिकन शिजून होतं त्यानुसार. तर बस या ठिकाणी मी आता पाणी वगैरे काहीच ॲड करणार नाही. याला पूर्ण पण वाफेवर शिजू देणार आहे, कारण दही त्यात ॲड केलेला टमॅटो आहे छान, तर याचं पाणी आपोआप बाहेर येईल. याला आपलं जास्त नाही शिजवायचं, याला 80 ते 90% शिजवायचं आहे. जास्त हलवायचा पण नाही, कारण मग ते जे ना तो तुटतो, म्हणून त्याला आहे ना उकळू द्यायचा छानपैकी. तर आता आपला राईस झाला आहे. आता मी त्याला त्याला आता मी गाळणीत इकडे काढून घेते. तर आपला तांदूळ जो आहे तो छान शिजून आलेला होता, तर मी बस त्याला आता छानपैकी निथळून घेते एका गाळणीमध्ये. एकदम परफेक्ट आहे. आणि बस आपल्याला एवढा शिजवून घ्यायचा आहे, त्याला फक्त एवढा शिजवून घ्यायचा आहे बस, कारण तो नंतर आपण जेव्हा दम देऊ तेव्हा तो पूर्ण होऊन जाईल. तर आता तुम्ही म्हणाल की बिर्याणी पण आहे आणि सोबत तू चपात्या पण बनवतेस, तर हो, कारण बिर्याणीची जी भाजी आहे त्यासोबत यांना खायची होती चपाती. आणि म्हणून म्हटलं मग एका जणांसाठी नको, मग सर्वांसाठीच मग 4 ते 5 चपात्या या ठिकाणी बनवल्या आहेत. सुकी भाजी काढायची होती चिकनची, म्हणजे जी आपण बिर्याणीची बनवली त्याची, मग त्याच्यासाठीच मी या ठिकाणी पटकन चपाती केली. आणि बघू शकताय आपली चिकन आहे ते खूप छानपैकी शिजून आलं आहे. आणि बस मी शेवटी मग एक कसुरी मेथी हातावर क्रश केली आणि थोडीशी कोथिंबीर त्यात ॲड केली. आणि नंतर पुन्हा आपला जो बिर्याणी मसाला होता तो पण त्यात टाकला आहे. यात मी पाण्याचा बिलकुल वापर केलेला नाही आहे. दह्याचं पाणी आणि टमॅटो कांद्याचं पाणी, बस याच्यावरच तिला मी छानपैकी चिकन आहे ते शिजवून घेतलं आहे. आणि आता आपलं चिकन जे आहे ते परफेक्ट शिजून आलेलं आहे. आता ह्याच्याहून आधी आपल्याला जास्त ड्राय करायचं नाही आहे. आणि तेल तर बघू शकता तुम्ही, एवढं तर तेल हवंच आहे, कारण मग ती पुन्हा पूर्ण सुकी जी बिर्याणी ते आपली होऊन जाईल. तर बस त्याचं टेक्स्चर बघू शकताय, सेम असं टेक्स्चर राहू द्यायचं आहे आपल्याला. आणि या ठिकाणी मी बिर्याणी आपण लेअरची करतोय, तर मी 2 ते 3 लेअर झालेले होते. तर खाली थोडीशी मी भाजी टाकली, त्यानंतर भात ॲड केलेला आहे. कुणी डायरेक्ट भाजी टाकून घेतं, नंतर पुन्हा म्हणजे 2च लेअर लावतात आणि सगळा भात त्यात ॲड करतात, पण तसं नाही करायचं. थोडी भाजी पुन्हा भात पुन्हा भाजी पुन्हा भात असं लावायचं, म्हणजे आपण ज्यावेळेस सर्व करतो ना डिश, त्यावेळेस बरोबर पीस जे ना ते भातासोबत येतात. म्हणजे आपल्याला पुन्हा बिर्याणी जी ना ती खालीवर करावी लागत नाही. आपण एका कॉर्नरने घेतल्यानंतर आपोआप पीसही येतात, मसाला येतो आणि भातही तो पण येतो. तर बस असं लेअरने करायची. तुमचं जेवढी क्वांटिटी असेल तरीसुद्धा तुम्ही 2 ते 3 लेअर हे लावायचे जे. त्या ठिकाणी माझे लेअर लावले गेलेत आणि शेवटी मी त्यात थोडंसं ॲड केलं आहे. पुन्हा जो आपला बिर्याणी मसाला होता तो, पुन्हा थोडीशी कोथिंबीर. पुदिनाचा स्वाद मुलांना आवडत नाही म्हणून मी तो स्किप करते. आणि बस आपला हा शेवटचा लेअर आहे. आणि जेवढी भाजी होती मी ती त्यात ॲड केली. नंतर जेवढा भात होता मी तो पण त्यात टाकला आहे. थोडीशी भाजी मला काढून ठेवायची होती सुकी भाजी त्यासाठी. तर बस आपलं पूर्ण पातेलं जे ते छानपैकी भरून गेलं. याला दाबायचं नाही किंवा ठोकून खाली पण नाही करायचा, अगदी हलक्या हाताने भात जो आहे तो यात ॲड करायचा आहे. आणि नंतर पुन्हा मी बिर्याणी मसाला आणि कोथिंबीर ॲड केलेली. आणि जो आपला हा पेपर असतो
सिल्वर पेपर असतो त्याला आपण छानपैकी जे आपलं पातेलं आहे त्याला छानपैकी आपण त्याला पॅक करायचं. कुठल्याही प्रकारे हवा जी वाफ जी ती बाहेर येता कामा नये. थोडा मीडियम गॅस ठेवायचा, जास्त फास्ट नाही जास्त लो पण नाही ठेवायचा. आणि बस आपल्याला यावर झाकण ठेवून द्यायचं. काहीतरी जड यावर वस्तू ठेवायची आणि बस आपलं बिर्याणीचा फायनल लुक तुम्ही बघू शकताय. जवळजवळ 35 मिनिटांनी मी हे ओपन केलं होतं. नंतर त्याला गरम ताव्यावर पण ठेवलेलं होतं आणि बिर्याणी तुम्ही बघू शकताय. अगदी वाफ येत होती बिर्याणीची. खूप परफेक्ट झालेली होती बिर्याणी आणि पाहुण्यांना आणि सगळ्यांनाच खूप आवडली बिर्याणी. तुम्ही कलरही बघू शकताय. मी यात कुठलाही फूड कलर यूज केलेला नाही. हा ओरिजिनल बिर्याणीचाच कलर आहे आणि पीसही खूप छान शिजून आले होते आणि आपला जो राईस आहे तो पण छानपैकी शिजून आला होता. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे आहे पाहुणे, हे माझे भाचे, यांच्या आते बहिणीचा मुलगा. ते आले होते मुंबईहून आणि त्यांच्यासाठी खास ही बिर्याणी बनवली होती. बिर्याणी खाल्ल्यानंतर ते जिरवत होते कारण मस्त चालू होत्या दोघा तिघांच्या. तर हा होता आजचा बिर्याणीचा व्हिडिओ. कसा वाटला नक्की लाईक्स कमेंट शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय. आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना शुभरात्री. बाय.